शिक्षणामध्ये किती प्रमाणात व्हावा आणि कुठल्या स्वरूपात व्हावा, म्हणजे आदर्श म्हणायचा तर? मी विवेकानंद केंद्राचं काम करतो. स्वामी विवेकानंद सांगितलं की दोन्ही विद्या पाहिजे, पराविद्या अपराविद्या, स्पिरिच्युअल पाहिजे आणि सिक्युलर पण पाहिजे. आज सिक्युलर एज्युकेशनमध्ये तंत्रज्ञान हा फार मोठ्या प्रमाणात आलेला आहे, पण त्या प्रमाणात स्पिरिच्युअल एज्युकेशन आपण मुलांना देतच नाही आहे. त्याच्यामुळे जीवनातला खरा आनंद कशात आहे हे त्यांना कळत नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की जसं तुम्ही तंत्रज्ञानाचा किती उपयोग असा असं वाटतं, तसं मला असं वाटतं पहिल्यांदा आपण की सिक्युलर एज्युकेशन आणि स्पिरिच्युअल एज्युकेशन याच्यातलं प्रमाण निश्चित करावं. आणि त्याच्यानंतर मग सिक्युलर एज्युकेशनमध्ये तंत्रज्ञान किती आणि हे किती याचा विचार करावा. आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये स्पिरिच्युअल एज्युकेशन जे आहे ते नाममात्र असतं. स्पिरिच्युअल एज्युकेशन म्हणजे काही आडवगंध लावा, उभगंध लावा, देवळात जा, हे नाही आहे. इट इज द ॲटिट्यूड टुवर्ड्स द सोसायटी, टुवर्ड्स द एन्व्हायरमेंट, टुवर्ड्स द युनिवर्स. तर याच्यासाठी आपला काही प्रयत्न आहे का? अवर्स इज अ स्पिरिच्युअल लँड. भारत ही आध्यात्मिक भूमी आहे. मग आपण आपल्या भूमीचं काहीतरी त्यांना देतो का की जे बाहेरून येतं आहे, ज्याला आपण तंत्रज्ञान म्हणतो आहे, तर मॅक्झिमम तंत्रज्ञान आपल्याकडे जे आज येतं आहे, ज्याच्या मागे आपण धावतो आहे, ते सगळं बाहेरून येतं आहे. त्याच्यामुळे त्याचे परिणाम किती योग्य आणि किती अयोग्य राहतील याचा तारतम्य आज आपल्याला समजणार नाही. आज आपण मुलांना हे देतो आहे, काय मोबाईल देतो आपण, पण त्याचा उपयोग ते कशा करता ते याच्यावरती आपला कंट्रोल आलेला नाही आहे. पण जर स्पिरिच्युअल नॉलेज जर त्यांच्याचं असेल तर स्पिरिच्युअल जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं आहे की संयम. हा संयम ते शिकतील, समाधान शिकतील, संतोष ज्याला म्हणतो आपण ते शिकतील, समत्वम शिकतील. तर त्याच्यातून त्यांच्या मनुष्यत्वाची घडण, कारण की शिक्षणाचा खरा उद्देश काय आहे? आपण जर विवेकानंदाचा विचार म्हटला तर त्यांचा विचार आहे की मी मानवत्वातून देवत्वाकडे कसा जाईल, हा विचार आहे. आपल्या शिक्षण पद्धतीत आता तो विचार नाहीच आहे. पालक प्रत्येकाला म्हणतो तुला इंजिनियर व्हायचं आहे, तुला डॉक्टर व्हायचं आहे, तुला IAS ऑफिसर व्हायचं, तुला मॅनेजमेंट करायचं आहे. अरे हे तर प्रोफेशनल एम झालं. व्हॉट इज द एम ऑफ युअर लाईफ? परमेश्वराने जे सुंदर दिलेलं आहे तुम्हाला त्याचा खरा उपयोग काय आहे? आणि याच्यासाठी म्हणून आपल्याला या स्पिरिच्युअल ज्ञानाचा थोडासा तरी प्रसार आधीपासूनच करावा लागेल. आणि मग जे टेक्नॉलॉजी आली आहे, स्वामी विवेकानंद एका ठिकाणी असं सुंदर म्हणतात की एका हाताने आपला जो धर्म आहे म्हणजे आध्यात्मिकता हा घट्ट पकडून ठेवा आणि दुसऱ्या हातातून समाजातून जे काही चांगलं तुम्हाला मिळेल ते सगळं घ्या. काहीतरी नकारायचं नाही, पण त्याचा उपयोग माझ्यासाठी किती आहे हे पकडून ठेवत असताना या दोन्ही गोष्टीचा तारतम्य जेव्हा आपण ठेवू तेव्हाच मनुष्याची योग्य दृष्टीने प्रगती होईल असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही खूप तंत्रज्ञान वापरत नाही, कमीत कमी तंत्रज्ञान वापरून सुद्धा व्हॅल्यूज कशा निर्माण होतील मुलांमध्ये. कारण की मॅन इज नोन बाय द बिहेवियर ही डज विथ द पीपल. तर तंत्रज्ञानाने काय ओळखता येणार आहे? मला नाही आला मोबाईल चालवता, काही विशेष फरक, पण हाऊ आय इंटरॅक्ट विथ यू, हा जास्ती महत्त्वाचा भाग आहे. नाही म्हणजे आता असं दिसू लागलं की शिक्षणामध्ये यांत्रिकता आहे म्हणून ती समाजात आली आहे का समाज यांत्रिक झालाय म्हणून शिक्षण जास्तीत जास्त यांत्रिक करायचं? मला वाटतं समाजच जास्त यांत्रिक झालेला आहे. समाजामध्ये यांत्रिकता खूप झालेली आहे, त्याच्यामुळे शिक्षणामध्ये सुद्धा येईलच. हा अगदी बिलकुल सरळ हिशोब आहे असं मला वाटतं. शिक्षकाने यासाठी काही प्रयत्न करता येईल का? ही यांत्रिकता कमी झाली तर आपल्याला त्याच्यातलं मनुष्यत्व आणि त्याची मानवी मूल्य वाढवता येतील असा विचार जर शिक्षकाला यायचा असेल तर त्यासाठी शाळांनी काय करावं? शाळांनी 2-3 प्रकारचे कार्यक्रम हातात घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आजकाल आपण काय करतो, शिक्षकांचे प्रोफेशनल स्किल्स वाढवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प्स आपण त्यांच्यासाठी ऑर्गनाईज करतो. मग आपण या फॅकल्टीला बोलवतो, त्या फॅकल्टीला, आणि मग त्याच्यातले ते सगळ्या गोष्टी तुम्हाला येतात. जसं उदाहरणामध्ये आता कॉम्प्युटर कसा वापरायचा ह्याचं आपण सेशन्स झाले. कॅन वी अरेंज सम प्रोग्राम्स विच विल गिव्ह देम स्पिरिच्युअल फूड फॉर टीचर्स where there will be no burden of teaching or learning, but something which is there in our blood. असं काही आपण आपल्या शिक्षकांसाठी घेऊ शकू का?
त्यांना कुठे अशा ठिकाणी घेऊन त्यांच्या लोकांशी संपर्क करू शकतो का, असे काही लोक आहेत. जसं आपल्या या परिषदेमध्ये ऋषी व्हॅलीचे जे होते, तर इज डॉक्टर, सर्जन, पण त्यांचे विचार कसे होते आज, इट्स टोटली डिफरंट. मग अशा लोकांशी शिक्षकांचा संपर्क येऊ शकतो, वेल क्वालिफाईड इन हिज ओन फील्ड, इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, काय जे काय असेल ते, बट ही इज ग्राउंड टू द अर्थ, ही अंडरस्टँड द फिलॉसॉफी ऑफ दिस लँड टू विच वी बिलॉंग. आणि मग त्या फिलॉसॉफीमध्ये जर या शिक्षकांनी सुद्धा आपलं मन टाकलं थोडंसं, तर हळूहळू का होईना शिक्षण क्षेत्रामध्ये एक बदल येऊ शकेल. आपल्या सगळ्या शिक्षकांना आपण ते ओरिएंटेशन देऊ शकलो तर ते होईल. आजच्या गव्हर्नमेंटचे जे काही प्रोग्राम्स असतात ना, त्याच्यामध्ये याला कुठे स्थान नाही आहे. स्पिरिच्युअलिटी म्हटलं म्हणजे ते एकदम त्याला धार्मिकता, रिलिजन वगैरे करून ते मग सगळं दुरच टाकतात. पण आपण आपल्या शाळेतून सुरू केलं तर त्याचा परिणाम समाजात जर दिसला तर निश्चितपणे बाकीचे लोक आपल्याकडे येतील आणि आपल्याकडे घेऊन जातील. तर मला वाटतं हा पण एक प्रयोग तुम्ही निश्चितपणे करून बघावा, की आपलं जसं काल एका जणांनी म्हटलं, मला वाटतं मिस्टर गलादा, त्यांनी सांगितलं की आय डोंट कन्सिडर भगवद्गीता ॲज अ रिलिजियस बुक. खरं म्हणजे त्याला नाव दिलं आहे द आर्ट ऑफ मॅन मेकिंग. भगवद्गीता इज अन आर्ट ऑफ मॅन मेकिंग. तर मग हे आपल्या ह्याच्यात शिकवायला काय हरकत आहे. तर मला वाटतं हा जो एक भाग आहे स्पिरिच्युअलिटी, हा आपल्या शिक्षकांसाठी सुद्धा एक कोर्सेस ज्याला म्हणता येईल किंवा लेक्चर्स म्हणता येईल किंवा कॅम्प्स म्हणता येईल, असं जर आपण प्रासंगिक करू शकलो तर मला वाटतं त्याचा फायदा शिक्षकांवरती पण होईल, विद्यार्थ्यांवरती पण होईल आणि त्याचा परिणाम समाजावरती पण होईल. अलीकडची एक अडचण अशी आहे की एकूण शिक्षण हळूहळू असं त्याला बाजारातले नियम लागू लागले आणि त्यामुळे शिक्षक म्हणतो नाही, पालक येतात, पालकांचं म्हणणं आहे हे केलं पाहिजे, त्यामुळे आम्ही करतो. मग पालकांसाठी अशा प्रकारचं काही सतत करण्यासारखं काम, म्हणजे केवळ नैमित्तिक नव्हे, सतत करण्यासारखं काम शाळेकडे काय असू शकतं? मला असं वाटतं की आता या ज्या नवीन पद्धतीमध्ये पॅरेंट्स टीचर असोसिएशन वगैरे झालेले आहेत, त्यात पालक असतात आणि पालकांना सुद्धा असे जे प्रॉब्लेम्स आल्यानंतर कसं द्यायचं ते समजेल आणि त्या दोघांच्या वर्तनातून, म्हणजे दोघांच्या बोलण्यातून, चालण्यातून, याच्यातून नवीन मार्ग निघू शकेल. कारण की सगळेच पालक आपल्या विद्यार्थ्याचा बघतात, पण जेव्हा समाजाचा बघायचा विचार करतो आपण, तेव्हा माझा स्वतःचा गौण होऊन जातो. त्याच्यामुळे मला वाटतं पालकांना सुद्धा आपल्या शैक्षणिक कॅलेंडरमध्ये बोलावून बसवून तयार करताना इन्व्हॉल्वमेंट जर त्यांची केली तर त्याच्यामध्ये फरक पडू शकेल असं मला वाटतं. म्हणजे अर्थात आता असा आम्ही काही अजून प्रयोग केलेला नाही आहे, पण शिक्षकांचं इन्व्हॉल्वमेंट असेल, आम्ही काही ठिकाणी करतो. असं की एखादा कार्यक्रम आहे, आता मला वाटतं आता हा आपण शैक्षणिक परिषद घेतली, याच्यात जास्तीत जास्त इन्व्हॉल्वमेंट शिक्षकांचं आहे. पण आपण पालकांना जर एखादी ड्युटी दिली की बाबा हे ट्रान्सपोर्ट सिस्टीम जी आहे ही तुम्हाला बघायची आहे, कॅटरिंग सिस्टीम आहे ना, वी आर नॉट गोइंग टू इन्व्हॉल्व अवर सेल्फ. कारण की शिक्षण परिषद आमच्यासाठी जास्ती आहे शिक्षकांसाठी. आमचे शिक्षक फक्त याच्यामागे धावा करणार नाही, तुम्ही याच्याकडे बघाल का, आणि यू विल सरप्राईज. बायका, आता आम्ही एका अशी, आम्हाला विवेक पोंक्षेनेच सांगितलं होतं, तर आम्ही असा एक सेमिनार घेतला होता आणि आम्ही त्यात म्हटलं की पालकांना बोलावलं की असं आपल्याकडे होणार आहे, 10 शाळेचे लोक येणार आहेत, त्यांची व्यवस्था आपल्याला करायची आहे, मग तुम्ही काय काय करू शकता. मग सांगितलं काय नाही, माझ्याकडे 3 माणसांना ठेवा, माझ्याकडे 2 माणसाकडे ठेवा, आम्ही येऊन स्वयंपाक करू, आम्ही संध्याकाळचं वाढणं आम्ही करू, सकाळचं वाढणं आम्ही करू. असं करून हे जे फ्रिंजेस असतात ना बाकीच्या ॲक्टिव्हिटीज, या सगळ्या पालकांनी वाटून घेतल्या. एक इन्व्हॉल्वमेंट वाटलं, शाळेचा कार्यक्रम म्हणजे शाळेचा नसून माझा कार्यक्रम आहे असं वाटलं आणि याच्यातून घनिष्ठता वाढली. शाळेविषयी त्यांचं मत बदललं की असा कार्यक्रम करतात आहे आणि त्यातून मग पालक हळूहळू शाळेला जी काही मदत लागते ती करायला समोर होतात, कारण की आपली शाळा आहे असं त्यांना वाटतं. स्वामी विवेकानंद केंद्राच्या बहुतेक शाळा या उत्तर पूर्वेमध्ये आणि त्यातल्या त्यात ते फर्स्ट जनरेशन लर्नर्स आहेत आणि त्यांच्या स्वतःच्या भाषा आहेत. आमच्याकडे आम्हाला नेहमीच असं वाटत आलंय की पुढे जायचं म्हणजे ज्ञानभाषा इंग्रजीमध्ये सगळं शिकायचं आणि ते अगदी सुरुवातीपासून शिकायचं, म्हणजे नंतर ते सोपं होतं. असा काहीतरी एक भ्रम ज्याला म्हणू तो इथे आहे. तिथे भाषांच्या बाबतीत काय विचार केला जातो आपल्या संस्थांमध्ये? अरुणाचलमध्ये काय आहे की आमचे जे कम्युनिटीज आहे लहान लहान, त्यांची पॉप्युलेशन 3000, 2000, 1000 आहे. त्यांच्या स्वतःच्या बोली आहेत, स्क्रिप्ट त्यांना कुठेच नाही आहे.
त्याच्यामुळे अरुणाचलसाठी म्हणून आम्ही हे ठेवलेला आहे की तिथल्यासाठी जी भाषा राहील मुख्य, तिथल्या CBSE बोर्डसाठी जी इंग्लिश भाषा आहे ती, दुसरी हिंदी आणि तिसरी आम्ही त्यांना संस्कृत शिकवतो. हां, लोकल त्यांची भाषा कुठलीच नाही आहे, कारण की प्रत्येक 10 किलोमीटरवरती भाषा बदलते आहे. त्याच्यामुळे तिथे शाळा असूच शकत नाही आपल्या स्वतःच्या भाषेत. आसाममध्ये त्यांच्या तिथल्या मागणी जी होती जास्तीत जास्त ती CBSE बोर्डची होती. पहिली भाषा आम्ही इंग्रजी, दुसरी आसामीज, तिसरी हिंदी, अशा प्रकारचं आम्ही तिथलं मॉडेल घेतलेलं आहे तिथे. त्याच्यामुळे लोकल भाषेमध्ये शिक्षण होतंच. बेसिकली विवेकानंद केंद्राच्या शाळेचा उद्देश असा होता की जो मिडल क्लास ग्रुप आहे की ज्यांना असं वाटतं की इंग्लिश फार महत्त्वाचं आहे, यांना आपलं कल्चर देण्यासाठी म्हणून आपण मीडियम इंग्लिश ठेवली, पण कल्चर पूर्ण आपण आपलं ठेवलेलं आहे. आता काल कोणी आमच्या शाळेमध्ये मुलं खाली बसूनच जेवणार, आमच्या शाळेतल्या शिक्षिका साडी घालूनच शिकवणार, कोणाला सलवार कमीज घेऊन यायची परवानगी नाही आहे, आमच्या शाळेमध्ये टाय राहणार नाही, अशा काही काही गोष्टी ज्या आहेत की त्या आपल्या जेवणाच्या आधी प्रार्थना म्हणणार, सगळे मुलं म्हणतील. तर अशा प्रकारच्या काही लहान लहान गोष्टीच्या माध्यमातून आपल्या संस्कृतीविषयी त्यांना प्रेम, कारण तिथे मुख्य प्रश्न आम्हाला जो आहे की प्रिझर्वेशन ऑफ देअर कल्चर. कल्चर इज गेटिंग इरोडेड इन दोज रिजन. आणि आम्ही म्हटलं की तुम्हाला इंग्लिश पाहिजे का इंग्लिश घ्या, पण याच्यावर म्हणजे जसं आपण म्हणणं कडूगोळी घ्यायची असेल तर याच्यानंतर चॉकलेट खाऊन टाक बुवा, असं काही करतो आपण. तशा प्रकारे आपण हे करतो आहे, कारण की आपला मुख्य उद्देश जो आहे तो प्रिझर्वेशन ऑफ देअर इंडिजिनियस कल्चर. काल तुम्ही ऐकलं असेल की त्यांचे ट्रॅडिशन्स खूप चांगले आहेत, पण समजा वेस्टर्नायझेशन झालं तर या चांगल्या गोष्टी निघून जातील. म्हणून आम्ही या दोघांचा सांगड घालण्याचा प्रयत्न तिकडे केलेला आहे. अरुणाचलमध्ये आपल्या आता 33 शाळा आहेत, आसाममध्ये 20 शाळा आहेत, नागालँडमध्ये 1 शाळा आहे. आता नागालँड तसं बघितलं तर टोटली ते म्हणतात की वी आर अ ख्रिश्चन्स, बट दे आवर स्कूल टीचिंग, आवर फंक्शन्स आर अपीलिंग टू देम अँड दे आर आस्किंग दॅट वाय डोंट यू ओपन मोर स्कूल्स. म्हणजे आम्ही हा भाग जो आहे तो लक्षात घेऊन आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. शिक्षणातले प्रश्न हे समाजासमोरचे प्रश्न आहेत, पालकांसमोरचे आहेत, शिक्षकांसमोरचे आहेत, आणि यातले अनेक प्रश्न हे केवळ पुस्तकी प्रश्न नाही आहेत, तर हे प्रत्यक्ष जीवनातले प्रश्न आहेत. त्या प्रश्नांना भिडण्याचं काम स्वामी विवेकानंद केंद्राच्या शाळांमधून चालतं, आणि त्या संदर्भात श्री लापालकर सरांनी आपल्यालाही खूप माहिती दिली. तुमचे आभार.